आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. श्री अरिहंत सौहार्दचे कार्य अनुकरणीय. जिल्हा परिषद सदस्य सौ शैलेजा कागे पट्टणकुडीत अरिहंतच्या 39व्या शाखेचा शुभारंभ. सहकार क्षेत्रात विश्वासाला फार मोठे स्थान आहे. सहकार क्षेत्रानेच ग्रामीण भागाचा कायापालट होतो हे बोरगाव येथील सहकाररत्न रावसाहेब पाटील यांनी अरिहंतच्या माध्यमातून दाखवून दिले असल्याचे प्रतिपादन जिल्हा पंचायत सदस्य सौ शैलेजा कागे यांनी व्यक्त केले. पट्टणकुडी येथे अरिहंतच्या 39व्या शाखेचे उद्घाटन सहकार रत्न रावसाहेब पाटील दादा, जिल्हा पंचायत सदस्य सौ शैलेजा कागे, ग्रामपंचायत अध्यक्ष विनोद कागे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील यांनी स्वागत केले तर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी सहकार रत्न रावसाहेब पाटील म्हणाले, अरिहंतची सुरुवात अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून झाली, पण आज या संस्थेने परिसरासह जिल्हा व राज्यात विश्वास निर्माण केल्याने अल्पावधीतच या संस्थेचे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. संस्थेने 500 कोटीच्या ठेवीचा टप्पा गाठून स्वमालकीच्या इमारती उभ्या केल्या असल्याची माहिती त्यांनी दिली. सव्व श्री दीपक सुलतानावर दाम्पत्याच्या हस्ते पूजा करण्यात आली. डॉक्टर काका गुरव यांच्या हस्ते लॉकरचे उद्घाटन झाले तर युवा नेते सुजय पाटील यांच्या हस्ते शुद्ध पाणी प्रकल्प योजनेचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी अभिनंदन पाटील, निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील, हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे चेअरमन चंद्रकांत कोठीवाले, माजी मंत्री वीर कुमार पाटील, ए एल पाटील, सतीश पाटील, महादेव पाटील, राजेंद्र तिपण्णावर, नगरसेवक दिलीप पठाडे, प्रवीण पाटील, अभय मगदुम, प्रधान व्यवस्थापक अशोक बंकापुरे, शाखा अधिकारी राहुल खोत यांच्यासह संचालक, सभासद, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. महानकारी न्यूज साठी पट्टणकुडीहून शिवाजी भोरे.